दाखवतात बघा. याच्यावरती शिवजन्मापासून राज्याभिषेकापर्यंत 101 घर आहेत. प्रत्येक घर हे महाराजांच्या आयुष्यात घडून गेलेली घटना आहे. ती त्या क्रमाने ज्या क्रमाने घडली होती त्या क्रमाने याच्यावर मांडलेली आहे. शिवजन्मापासून राज्याभिषेकापर्यंत हा प्रवास तुम्ही स्वराज्याची एक मावळे बनून करता. तुम्हाला हव्या त्या रंगाचा हवाच्या रंगाचा मावळा उचलायचा, शिवजन्मावरती ठेवायचा. शिवजन्मापासून तुम्ही सुरुवात करताय. आता ज्या घटनांवर तुम्ही पोहोचता त्या घटनांवरती तुम्ही होता असा अर्थ होतो. तर शिवजन्मावरती होता म्हटल्यानंतर तिथल्या गडकऱ्यांनी आनंदाच्या भरात बक्षिसं जी वाटली त्या 2000 होऊन तुम्हाला मिळतात. ही खेळाची करन्सी आहे, होल. शिवमुद्रांवरती छापलेले होल आहेत. सुवर्णमुद्रांचे 2000 होऊन तुम्हाला मिळतात सुरुवातीला. आता तुम्ही प्रवास तुमचा सुरू करता. त्याच्यामध्ये 2 डाईस दिलेले आहेत. हा काळा डाईस जो आहे काळ्या बिंदूंचा त्याचा तो मावळा तो नंबर डाईस आहे. तितकी घरं तुम्ही पुढे जायचं आहे. आणि लाल डाईस आहे तो मावळा डाईस आहे. तितकी कार्ड्स तुम्ही घ्यायचे, फासे टाकायचे. जे नंबर येतील त्या नंबरप्रमाणे तुम्ही मुवमेंट करायची. आता मला मावळा फास्यावरती 2 मिळाले. तर मावळा फासा म्हणजे काय, तर महाराजांना जे स्वराज्यात यश मिळालं होतं ते मिळण्यासाठी 2 कारणं होती मेन. एक महाराजांनी उभी केलेली माणसं आणि दुसरं महाराजांनी केलेलं फोर्टिफिकेशन. इतिहासात पहिल्यांदाच कुणीतरी महाराजांसाठी लढलेल्या 20 मावळ्यांना चेहरे दिलेले. हा तानाजी मालुसरे आहे. आपल्याला हा माहिती आहे कारण की मूव्ही आलाय. पण हे बापूजी मुदगल ज्यांनी तानाजीच्या आधी 3 वेळा सिंहगड जिंकला होता. सो ह्या मावळ्यांची साथ तुम्हाला मिळतं. कशी, तर हे दोन घरं मला 2 मिळाले म्हणजे 2 कार्ड घेऊ शकतो. लेट्स अज्युम की मी बाजी पासलकरांचं कार्ड घेतलं आणि सुभान मंगल घेतला. आता इथून पुढं या दुर्गाचा केअरटेकर मी झालोय आणि हा मावळा इथून पुढे माझ्या सोबत असणार आहे. सो हे बाजी पासलकर आहेत. यांच्या कर्तृत्वाची घर याच्यावरती दिलेली आहे आणि या फोर्टवरती घडलेल्या घटना याच्यावरती दिलेल्या आहेत. सो या बोर्डवरती 7 आणि 12 वरती या दुर्गाबद्दल काहीतरी घडलेलं आणि 3, 13 आणि 14 या ठिकाणी बाजी पासलकरांचं कर्तृत्व होतं. सो मला आता दोन घरं पडले. हे 2 घरं पुढे जातोय. तर मी महाराजांनी जी स्वराज्याची शपथ घेतली होती तिथे येऊन पोहोचतो. इथं पोहोचल्याबद्दल मला 500 विद्यार्थी कारण की मी ते शपथविधी अटेंड केली. पण बाजी पासलकरांच्या कार्डवरती सुद्धा 3 नंबर आहे आणि इथे सुद्धा 3 आहे. याचा अर्थ बाजी पासलकर तिथं होते. बाजी पासलकर तिथं आहेत म्हटल्यावर त्यांच्या कर्तृत्वाबद्दल मला पर कार्ड 200 मिळतात. सो या ताम्र मुद्रा तुम्हाला 100 एक्स्ट्रा मिळतात इथं आल्याबद्दल. इथं जर सहस्पर्धी आला तर तुम्हाला त्याच्याकडनं 200 घ्यायचे. म्हणजे त्याला जे 500 मिळणार होते त्यातले 200 तर तुम्हाला देईल. सो बेसिकली काय आहे तर स्वराज्य लढा तुम्ही अनुभवताय. 2 मावळे महाराजांसाठीच लढताय. पण त्यांच्या स्पर्धा लागली महाराजांसाठी सर्वात जास्तीत जास्त अर्पण कोण करतो. जो राज्याभिषेकाला पोहोचल्यानंतर तुम्हाला होल मिळाले, तुम्हाला मावळे मिळाले, तुमच्याकडे दुर्ग आहे, हे सगळं महाराजांच्या चरणी अर्पण करायचं. जो जास्तीत जास्त अर्पण करेल त्याला महाराजांच्या राज्याभिषेकाच्या दिवशी जास्त मान मिळेल आणि मग तो हा बॅच घालून फिरू शकतो. तो म्हणजे मानाचा मावळा झाला. सो खेळता खेळता इतिहास समजून घेण्यासाठीचा हा खेळ आहे. प्रत्येक घरावर काय घडलं त्याची माहिती देणारी ही पुस्तिका आहे. यात 101 गोष्टी आहेत. मग रायरेश्वराची शपथ म्हणजे काय, तिथं त्या मंदिरातच शपथ का घेतली, आणाबाकांना काय किंमत होती, महाराज 10 वर्षाचे असताना लग्न कसं काय केलं, सईबाई कोण होत्या, पलटण संस्थान काय होतं, हे सगळे माहिती यात तुम्हाला वाचता मिळते. दिवसेंदिवस स्पायडरमॅन आयर्नमॅनच्या प्रेमात पडलेले आपले जे लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी हे इंडियन सुपर हिरोची पुस्तक आहे. सो बाजी पासलकर कोण होते, 65व्या वर्षी स्वराज्यासाठी पडलेला मावळा म्हणजे बाजी पासलकर, त्यांची पूर्ण माहिती यात दिलेली आहे. मग ह्या गोष्टी वाचता हा आपल्या स्वराज्यासाठीचा स्पाय म्हणजे खरा 007 ज्याला म्हणतात तो होता. हा तर बहिर्जी नाईक, मॅन विथ मेनी फेसेस. मग तुम्हाला ह्याची सगळी माहिती मिळते. असं 20 स्वराज्य योद्ध्यांची माहिती यात मिळते आणि दुर्गांची पण माहिती मिळते. सो खेळता खेळता आपले इंडियन सुपर हिरोची ओळख करता सगळ्यात बेस्ट पॉसिबल पद्धतीने हा खेळ तुम्हाला महाराजांचा स्वराज्य लढा अनुभवायचा ऑपॉर्च्युनिटी देतो. थँक्यू. हा ऑनलाईन अवेलेबल आहे का? येस. हा खेळ www.themawla THEMAWALA मावळा.com या साईटवरती अवेलेबल आहे आणि तिथे जाऊन तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन घेऊ शकता. हा ऑनलाईनच अवेलेबल आहे. ऍक्च्युली दुकानात अजून अवेलेबल नाही. ओके, थँक्यू. थँक्यू सो मच.